एक महत्त्वाची बातमी चंद्रपूरमधून। चंद्रपूरमधल्या कोरपना तालुक्यातील सोनुर्ले खरेदी केंद्रावर कापूस खरेदी होत नसल्याने शेतकरी संतप्त झाले। त्यांनी तेलंगणाकडे जाणारा महामार्ग रोखून धरलाय। यावेळी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत। बाजार समिती आणि सीसीआय कापूस खरेदी करत नसून मनमानी करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे। खरेदी होत नसल्याने भर उन्हात शेतकरी आपल्या हजारो कापूस गाड्यांसह खोळंबले आहेत। याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांच्याकडून। आशिष, काय नेमकी आता परिस्थिती आहे? शेतकऱ्यांनी नेमकं हे आंदोलन का केलं? काय नेमकं घडलेलं आहे? हेमाली, आपल्याला माहिती आहे लॉकडाऊनची स्थिती गेल्या साधारण 2 महिन्यांपासून आहे आणि या शेतकऱ्यांचा जो कापूस आहे तो त्यांच्या घरातच भरलेला आहे। त्यांच्या हातात पैसा नाही, रक्कम नाही आणि खरेदी केंद्र जी आहे त्या खरेदी केंद्रांवर अधिक संख्येत गाड्या आल्यामुळे त्यांनी खरेदी केंद्रावर बंद करून ठेवलेली आहेत। खाजगी ठिकाणी लूट होते त्यामुळे सीसीआय जे केंद्र सरकारची खरेदीची संस्था आहे तिच्या तिने सर्वात जास्त कापूस खरेदी करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, मात्र ते होताना दिसत नाही। आता जी ही सोनुर्लीची घटना आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सूचना की आज ही कापूस खरेदी बंद राहील अशी कुठलीही सूचना दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी रोज कापूस खरेदी सुरू आहे असं समजून हजारो गाड्या तिथे आणल्या आणि आता अचानक आज कापूस खरेदी बंद आहे अशा पद्धतीची माहिती त्यांना मिळाली आणि त्याच्यामुळे संतापले आहे शेतकरी। त्यांच्या हातात पैसा नाही, 2 महिन्याची थांबल्याची रखडल्याची स्थिती आहे आणि त्याच्यामुळे हा जो महामार्ग आहे तो रोखून धरलेला आहे। चंद्रपूर पण चंद्रपूर मधल्या या सोनुर्ली खरेदी केंद्रावर आशिष नेमकं या बाजार समितीकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे का की खरेदी का बंद करण्यात आलेली आहे, किंवा सीसीआय कडून सुद्धा काही सांगण्यात आलेलं आहे का, काही कळू शकलंय? खरं पाहता लॉकडाऊन नंतर जी एक परिस्थिती आली फार पूर्वी म्हणजे मागच्या वर्षी टप्प्याटप्प्याने कापूस खरेदी होत होती, आता लॉकडाऊन उठल्यानंतर सगळ्यांनाच रकमांची गरज आहे, सगळ्यांनाच पैशाची गरज आहे, त्याच्यामुळे मोठ्या संख्येत कापूस या खरेदी केंद्रावर येत आहे आणि त्यांच्याकडे जी साठवण्याची व्यवस्था आहे ती पण कमी आहे। सीसीआय असो किंवा पणन समिती असो किंवा फेडरेशन असो किंवा खाजगी व्यापारी असो यांच्याकडे साठवण क्षमता जी आहे ती आता पूर्णपणे झालेली आहे, त्याच्यामुळे ज्या खरेदीला येणाऱ्या ज्या गाड्या आहे त्या गाड्या अशा प्रकारे रोखून धरल्या जात आहे जे पूर्वी होत नव्हतं, त्याच्यामुळे ही जी अवस्था उद्भवली आहे ती या साठवण क्षमता आणि खूप येणारी गर्दी गाड्यांची यामुळे उद्भवलेली आहे। आशिष, सध्याच्या या परिस्थितीमध्ये विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी कापूस उत्पादकांची नेमकी परिस्थिती काय आहे? कापूस उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की मोठ्या संख्येत त्यांचा कापूस हा घरी किंवा त्यांच्या घरी गोदामांमध्ये भरलेला आहे। जो दर मिळाला पाहिजे तो दर मिळत नाही आहे। आपली जी कापूस खरेदी केंद्र आहे राज्य सरकारची ती अत्यंत तोकड्या स्वरूपात सुरू आहेत। जी खरेदी केंद्र सुरू आहेत ज्यातून मोठा शेतकऱ्याला नफा मिळतो ती केंद्र सरकारची सीसीआय जी एजन्सी आहे, त्या सीसीआय एजन्सीचे फार कमी केंद्र विदर्भ आणि चंद्रपुरात आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी एक प्रकारे कुंठित अवस्थेत आहे की आपण आता नक्की करायचं काय। त्याला या सगळ्या काळामध्ये पैशाची गरज आहे, रकमेची गरज आहे, त्याला पुढचा हंगाम काढायचा आहे, त्याच्यामुळे अशी एक विचित्र परिस्थिती चंद्रपूर गडचिरोली असो किंवा वर्धा असो या सर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत घडती आहे। आशिष, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल। चंद्रपूरमध्ये सोनुर्ली खरेदी केंद्रावर कापूस खरेदी अचानक बंद केल्याची माहिती।